तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आता नारळ पाडूक चाललो खाली बागेत आणि नाना इथे कोणाच्या तरी गेलेत नारळ पाडू. तर त्यांच्यासाठी खास सरप्राईज आहे. सरप्राईज म्हणजे त्यांच्यासाठी एक बक्षीस इथं, तर त्यांना माहीत नाही. तर बघूया, तुम्ही पण चला. आणि मुंबईवाल्या गावात चालली. काय रे काय रे, खय जातस? ए खय तू, खय रे, खय चाललोस कुठे? मग खेळक जात. आता पवारांचे झाले ना, मग बोलवते रिक्षावाल्याला. ऐतेच पडलो काल होतो एक. लहान कसे आहे त्याचे नारळ आहे आता? तो एक गेलो. त्यामध्ये पुढे जाऊ नको. नाना वरती दिसायची नाही तू. दोन गेले, दोनच. तर मित्रांनो, हे बघा यावर्षी आंब्यांचो काय पेरा फळमाशी मुळा. हे बघा फळमाशीमुळे सगळ्या आंब्यांची वाट लागली यावर्षी. कसे बाकी तुका करणार मग झालं करा कामं घराकडे. तो बघ एक तकडे किती गावले? 3 ना? हां, तेवढेच होते. काय वाजत नाहीत ना, वाटत नाही, वाजत नाही ते नाही पोटावर, पण हे वाजत नाही. हो, तुमच्यासाठी बक्षीस इला या. खैसून सांगा? सौदी अरेबिया. आणि ते बघा आता थांबा, खयशा व्हिडिओ केला तुमच्या आयत्या एका पोपळीवर ना 8 पोपळीवर चढल्याबद्दल. आणि ह्या वयात चढलास त्यामुळे तुमच्यासाठी बक्षीस आकाश. हॅलो. हा, हे बघा नाना, तुम्ही दिसत नाही आज. हा हा, हे बघा नाना. हा, बरा बरा, एकदम बरोबर आहे. माडावरच चढलेले आता, माडावरच चढलेलो. होय, हे बघा. हा हा, कोणाची? प्रदीप तोंडवळ. नारळ नारळ खैसून विचारा त्यांना, खैसून बोलता? हा, हे तुझे बाबा आहेत ना? हे पप्पा, हे पप्पा.
हा कोण कोण प्रदीप पडवळ तोंडवळकर. हा नमस्कार. जरा असं बोला तुम्ही जरा. नमस्कार. तुमच्यासाठी बक्षीस पाठवले नाही माझ्याकडे. हा सौदी अरेबिया. हा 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 बाहेरच्या देशात ना. होय होय. आपल्या कोकणातले आहेत ते, देवगडातले आहेत. सरपंच देश. हा हा देवगडात गिरियेगाव माहितीये तुमका? गिरियेगाव. होय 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 माहिती आहे. हा गिरियेगावात माझं घर आहे. हा हा आणि त्यांनी तुमच्यासाठी हे बघा 1000 रुपये दिलेले होते. हा हा हे बघा तुमका बक्षीस पाठव. बक्षीस. हा. बक्षीस पाठवलंय. हा तुम्ही झाडावर चढतस ना हा हा तर मग आवाज माडावर चढतास ते. हो हे काय नारळ पाडलोय. होय. हा तास तास. येवा इलास आश्चर्य वाटलं. गावा गेला असं नारिंगला घ्यावा. हो येईन येईन. हा आणि इलास तर माका फोन करा, नाही तर हायनाच जाशाल तुम्ही. नाही भेटीन नाव भेटीन विचार. सगळ्यांना भेटीन. या नाव विचारा. मुलग्याच्या आजच्या हळदीच्या पानातले मासे खाऊचेत माका. हा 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 येवा येवा. हा हा चला जाते आता दुसरीकडे जाते माडावर चला तुम्ही. हा चला चला. माडारच चढतात आता. होय ना. होय हो. हे आमची बाग आ. चढेवाडची कोणाची बाग आहे? आमची. तुमची हा? होय होय. हा हा. थँक्यू म्हटलं. हा चला चला. हा हो हो हो. चलात मग चला. ओके चल थँक्यू. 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 हा चला चला. बघल्यावर त्यांना वाळगलाय मी. काय रे. ह्या वेळेस करायला म्हणजे माझी ही बॉडी आहे ना. हे माडाखालची तशी र, माडाखालची तिकडे र. तर मित्रांनो हे नानांसाठी सरप्राईज होता आणि बक्षीस दिलेला होता प्रदीप तोंडवळकर, खुद्द देवगडातले, देवगड तालुक्यातलेच आहेत, गिरिये गावातले, आणि ते बाहेरगावी असतात. तर नानांसाठी, नानांचं त्यांना व्हिडिओ आवडलेलो, म्हणजे जे झाडावर नाना चढतात माडावर वगैरे या वयात, तर त्यांना तो खूप व्हिडिओ आवडलेलो, त्यामुळे त्यांनी बक्षीस नानांसाठी दिलेला होता. आणि आत्ता माडावर चढताना मी नानांका दिलं आहे. तर आणि ते आमचे सबस्क्रायबर पण केले. आम्ही काल मठात गेलेलो. जुळे जुळे आहेत. हा श्री आणि स्वामी. कोण श्री? कोण यो श्री तो स्वामी. आणि माऊली असा आला. हा तुमचे बघितले मुलीचे ना. हा. हा बघितले. ते टोपण साई माऊली आहे. हा, हा. आणि आराध्य आहे, तो आराध्य आहे ना, घोरा घोरा. यांची बायको छान आहे हो. किती सगळे तुम्ही कुठचे? आम्ही मुनग्यातले, तुमच्या मामाच्या गावचे. मामाच्या गावचे. बघतो आम्ही तुम्ही बोलताना. हा मी कमेंट करते तुम्हाला. श्री आणि स्वामीची कमेंट असते बघा, असते. हा हा. मी शेवटची भोपळ आहे ना, ह्या भोपळीवरती चढलो मी, त्या शेवटच्या भोपळीवर उतरलो. अरे वा. हा तुमचे दादा नाही आले? नाही नाही, तो आता एवढ्यात नाही, शेती घेत डायरेक्ट. तो पहिला माड आहे ना, माडाचं झाड आहे बघा तुमचं मंगेशकर, त्या माडाच्या वरती कॅमेरा घेऊन चढलो फुल शेंड्याला. तो पुढे माड आहे, तुमचं माड आहे ते. होय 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 होय, तो बघा. लहानपणी होतं ना तेव्हा लयच होतं. हो हा लाल लाल हो हो, एकदम. तो सगळं नामच आहे. पण हल्लीची मुलं थोडी खट्याळ असतात ना. हा खूपच. खूप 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 म्हणजे. शाळेचं तुम्हाला बघतो म्हटलं मुनग्यात तुमचं घे म्हटलं. ह्याला सांगितलं मुनग्याचा बीच आहे ना आपला समुद्र, त्याच्यावरचा एक ब्लॉग बनवा, तो पण मस्त आहे आपला मुनग्याचा समुद्र. जाऊकच मिळत नाही. काम आलं मग शाळेत आहे ते. हो शाळेत. कितीला आहे? आता हे मोठ्या शिक्षिका गेले. कितीला? ते आमच्या दुसरीला गेले. दुसरीला आहे. तुमचा जन्म 15चा आहे, यांचा किती? हा 17च आहे. 17 ते 15चे आहे, बरोबर. या मग. भर पेशी आणतास ती ह्याच्या पाट नका उचलू का बाय, मी घेऊ कशी, म्हणजे हाताने उचलूच जावत नाही. हो पण पिशवी उचला यावा. पिशवी उचल घे. चल
चला तर मित्रांनो, नानांका सरप्राईज देऊन झालेला आणि आता इथेच थांबूया. सातच्या मनाने या, सातच्या मनाने तू येतो आहे आमच्याकडे जेवायला जी. दोघांचे फोटो काढूया चांगले. येवा. येवा. हो घालून टकला काढलाय. ए काय रे, हो बघा साडी वगैरे फाडून ये बघता वाका नामका खंय गेली ती. याकडे ये नाही ये. चला हे वाशे असे काय कोण ठेवलाय बाहेर वाटेवर. वाटे नाही ते तिथे ठेवलेले होते का अंगरांग. चिंटू नारळ पाडात तो तकडचो. जर इधर हा इधर पिशी. तर मित्रांनो गरम खूप होता फायदा वेळ बसतो. आणि जे आज आमच्या नानांका बक्षीस दिल्यानी प्रदीप तोंडवळकर त्यांका थँक्यू. आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहू आणि कमेंट करा जरूर. मात्र रिप्लाय देऊ वेळ नसता तेवढाच वाईट जरा समजून घ्यावा. नाही तर म्हणशाल काय तो बाबलो रिप्लाय दे कमेंट करून सांगता आणि रिप्लाय देत ना, असा म्हणा नको. तर आम्ही कमेंट वाचत असतो, लाईक करत असतो, त्यामुळे काय वाद नाही. तर आता हेच थांबाया. बाय बाय.